एलेक्सचा जो हाय परफॉर्मन्स जो इंजिनवाला जो माइंड आहे तो एक फायर अलार्म सारखा आहे. ह्याला तो एक प्रॉब्लेम म्हणून बघतो आणि त्याला असं वाटतं की ह्याला सॉल्व्ह करायची गरज आहे, त्याचं उत्तर शोधायची गरज आहे. लगेच तो एकदम ओव्हरड्राईव्ह मोड मध्ये जातो. आणि तुम्हाला जर माझा हा पूर्ण व्हिडिओ जर बघायचा असला तर तो अवेलेबल आहे माझ्या युट्यूब चॅनल लाईफ शिफ्ट विथ सोनाली वरती.